नमस्कार, फुडीज फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. मस्त बाहेर छान पाऊस पडतोय आणि जोडूनच शनिवार रविवार सुद्धा येतोय, तर मुलांना किंवा अगदी घरात मोठ्यांना सुद्धा काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते, त्यासाठीच आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी कॉर्न. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 1.5 कप कॉर्न घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर 300 ग्रॅम आहेत. हे कॉर्न आता पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. कॉर्न साधारणतः 10 ते 15 मिनिट मिठाच्या पाण्यामध्येच असे बुडवून ठेवायचे आहेत. त्यानंतर एक कढई घ्यायची आहे किंवा एखादं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये साधारणतः 2 ग्लास पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. ह्या पाण्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची आहे. हळदीमुळे रंग सुंदर येतो आणि मिठामुळे जे कॉर्न आपण शिजवतो आहे ते सपक लागत नाहीत, आळणी लागत नाहीत, टेस्टलाही छान लागतात. तर 10 मिनिट बुडवून ठेवायचं कारण असं की जेव्हा कॉर्न शेतामध्ये उगवले जातात, शेतकरी वर्गातील जर कोणी हा व्हिडिओ पाहत असेल तर निश्चित त्यांना लक्षात येईल किंवा माहिती असतं की कॉर्नला किती प्रमाणात कीटकनाशकांची फवारणी होते, त्यामुळे कॉर्न जे आहे ते स्वच्छ धुवून घेणं अगदी महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. हळदसुद्धा अँटीबायोटिकचं काम करते, सोबतीला रंगसुद्धा सुंदर येतो, त्यामुळे मी उकळतानासुद्धा हळद घातलेली आहे. आता जेव्हा उकळी येते पाण्याला, त्यानंतर साधारणतः आपल्याला हे 5 ते 6 मिनिट कॉर्न असेच उकळू द्यायचे पाण्यामध्ये आणि कम्प्लीट 6 मिनिटांनंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आता हे वाफवलेले जे कॉर्न आहेत ते आपण एका चाळणीवरती काढून घेणार आहोत आणि जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते पूर्णतः आपण हे निथळून घेणार आहोत. कॉर्नचे संपूर्ण पाणी निघून जायला हवं, त्यात पाण्याचा अंश राहायला नको. पूर्णतः असे या पद्धतीने निथळून घ्यायचे आहेत कॉर्न. आता कॉर्न व्यवस्थित निथळले गेले की गरमागरम या कॉर्नवरतीच आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. साधारणतः 3 चमचे मी इथे घातलेला आहे. आता मीठ ऑलरेडी शिजताना मी 1 ते 1.5 चमचा घातलेलं होतं, त्यामुळे पुन्हा मिठाची काही इथे आवश्यकता नाही आहे घालण्याची. या पद्धतीने छान कोट होईल कॉर्न. अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला चमच्याच्या साह्याने आपण हे कॉर्न मिक्स करून घेणार आहोत. हे छान असे घोळवले गेलेले पाहिजेत. यामध्ये मी आता घालते 1/2 चमचा मिरेपूड आणि 1 ते 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर या दोन्हींमुळे सुद्धा खूप छान असा क्रिस्पीनेस कॉर्नला येतो, त्यामुळे मी तांदळाचं पीठ सुद्धा 1 ते 2 चमचे घातलेलं आहे. सगळं एकदम न घालता अगदी थोडं थोडं, म्हणजे थोडंसं तांदळाचं पीठ, थोडंसं कॉर्नफ्लॉवर, या पद्धतीने थोडं थोडं घालवून मिक्स करत जायचं, घोळवून घ्यायचं. ते छान एक्स्ट्राचं जे काही असेल ते खालच्या बाउलमध्ये पडेल पीठ, आणि याप्रमाणे ते व्यवस्थित छान असे कोट होतील. नंतर हाताच्या साह्याने सुद्धा हे छान कोट करून घ्यायचे. जेवढे छान कोट होतील तेवढे छान ते क्रिस्पी बनतील. आता मध्यम आचेवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. फार अगदी कडकडीत तेल नाही आहे, मीडियम आहे. गॅसची फ्लेमसुद्धा मीडियमच आहे. अगदी एकदम कडकडीत जर तेल असेल तर त्या कडकडीत तेलामध्ये कॉर्न जर घातले तर ते फुटायला पटपट सुरुवात होते, कारण तेलाचं तापमान जास्त असतं आणि कॉर्नमध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचा अंश असतो आणि त्यानंतर त्यातील पाणी वाफेच्या रूपाने बाहेर पडायला सुरुवात होते आणि कॉर्न तेलात फुटायला सुरुवात होते. ह्या सगळ्या दुर्घटना टाळण्यासाठी एक सोपा उपाय म्हणून समोर या पद्धतीने एखादं असं झाकण पकडायचं की जेणेकरून कॉर्न तेलात उडले तरी हातावरती किंवा अन्यथा काही इजा होण्याची भांडण्याची शक्यता नसते. या पद्धतीने कॉर्न तळले की ते छान क्रिस्पी बनतात, मस्त बनतात, असे बाहेर जसे विकत मिळतात बार्बिक्यू नॅशनमध्ये वगैरे, त्याच पद्धतीने अगदी छान क्रिस्पी बनतात. पावसातून किंवा अगदी संध्याकाळच्या वेळेस असं काहीतरी चटपटीत खायची बऱ्याच वेळा घरात जेव्हा इच्छा होते त्यावेळी ह्या क्रिस्पी कॉर्नचा ऑप्शन अगदीच छान आहे. पटकन होतो, फारसा वेळ खाऊ नाही आहे हा पदार्थ आणि मुलांच्या सुद्धा अगदी पसंतीस पडणारा आहे.
सर्व कॉर्नी याच पद्धतीने आता तळून घेतीये. सर्व कॉर्न तळून झालेले आहेत, मस्त असे क्रिस्पी झालेत, कुरकुरीत झालेत. त्यावर आता मी इतर काही मसाले घालून घेतीये. सर्वात प्रथम मी थोडंसं मिरपूड घालून घेतलेलं आहे, 1/2 चमचा आहे. यापूर्वी सुद्धा आपण मिरेपूडचा वापर तळताना केलेला होता. यामध्ये 2 चिमूट, अगदी 2 चिमूट आमचूर पावडर घातलेली आहे, यामुळे मस्त टँगीपणा येतो. आणि 1/2 चमचा जिरेपूड घातलेली आहे. चाट मसाला हा 1/2 चमचा घातलेला आहे. चाट मसाला असेल किंवा अमचूर पावडर असेल, यामुळे मस्त असे हे कॉर्न अगदी चटपटीत बनतात चवीला. आता यावरती मी घालते 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, यामुळे रंग अतिशय कॉर्नला सुंदर येतो आणि हे तिखटचं प्रमाण सुद्धा काश्मीरीचं कमी असतं, त्यामुळे ते लहान मुलं सुद्धा खाऊ शकतात. अगदी कमी तिखट लागतं, यामुळे काश्मीरी लाल तिखट शक्यतो घाला. चाट मसाल्यात सुद्धा मिठाचं प्रमाण बऱ्यापैकी असतं, त्यामुळे वरतून एक्स्ट्रा असं पुन्हा मीठ घालायची सुद्धा काही आवश्यकता नाही आहे. यातील कोणतं साहित्य जर तुमच्याकडे उपलब्ध घरात नसेल मसाल्यांपैकी, तर अगदी तळलेल्या कॉर्नवरती ह्या फक्त लाल तिखट आणि तुम्ही मीठ घातलं तरी सुद्धा चालेल, अगदी छान लागतात. सगळे मसाले व्यवस्थित असे कॉर्नला लागतील याप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचं आणि खाण्यासाठी तयार आहेत चटपटीत असे क्रिस्पी कॉर्न. आता हे जे क्रिस्पी कॉर्न आहेत यावरती अजून सुद्धा आपल्याला काही गोष्टी घालायच्या आहेत टेस्टी बनण्यासाठी. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो. टोमॅटो हे त्याच्यामधला जो गर आहे तो काढून मग कापलेला आहे, कॉर्न मऊ पडू नयेत म्हणून ही खास टीप. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा कॉर्न खायचे असेल त्या ऐनवेळी तुम्ही हे कांदा आणि टोमॅटो वरतून घाला तरीसुद्धा हे कॉर्न छान क्रिस्पी राहतात, मऊ पडणार नाहीत. खाण्यासाठी तयार आहेत मस्त चटपटीत असे क्रिस्पी कॉर्न. या पावसाच्या दिवसात नक्की रेसिपी ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी फूडीज फ्लेवरला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.